Hello students, in this video lecture we are going to start our next chapter from hospital and clinical pharmacy subject, that is hospital formulary. Hospital formulary is nothing but the list of drugs used into the hospital. So in this chapter we have to learn the definition, contents, need, difference between national and private hospital formulary, guiding principles for hospital formulary, and guiding principles for admission and deletion of drugs. So we will start with the definition of hospital formulary. Hospital formulary is a revised compilation of a pharmaceutical preparations and ancillary drugs which reflects current clinical judgment of medical staff of the hospital. Hospital formulary म्हणजे pharmaceutical products आणि जे सगळे पूर्वापार वापरत आलेले drugs आहेत त्या सगळ्यांचं एक listing आहे, revised compilation आहे, which reflects the current clinical judgment of a medical staff of hospital. ज्याच्यामधून आपल्याला medical staff जो हॉस्पिटलमध्ये आहे त्यांच्या क्लिनिकल जजमेंट्सबद्दलची माहिती मिळणार आहे. ते रिवाइज्ड म्हटलेलं आहे इथे. रिवाइज्ड म्हणजे काय? कंटिन्युअसली ते चेंज होत जाणार आहे, त्याच्यामध्ये बदल होणार आहेत. काही नवीन ड्रग असतील तर ते ॲड होणार आहेत, आणि जर एखादा ड्रग हॉस्पिटलमध्ये यूज होत नसेल तर तो त्याच्यामधून रिमूव्ह केला जाणार आहे. सो अशा प्रकारे हॉस्पिटलमध्ये यूज केल्या जाणाऱ्या ड्रग्सची आणि फार्मास्युटिकल प्रिपरेशन्सची लिस्ट म्हणजे हॉस्पिटल फॉर्म्युलरी. नेक्स्ट पॉइंट इज द कंटेंट्स ऑफ फॉर्म्युलरी. कोणत्याही हॉस्पिटलने जेव्हा फॉर्म्युलरी बनवायची असते त्यावेळी त्याला काही प्रॉपर कंटेंट्स त्याच्यामध्ये असायला हवे. त्याचा एक फॉर्मॅट ठरलेला असतो. त्याच्यानुसार फर्स्ट पॉइंट इज इन्फॉर्मेशन ऑफ ड्रग प्रोडक्ट्स. इट इन्क्लूड द लिस्ट ऑफ ब्रँडेड अँड जेनरिक ड्रग्स विथ देअर फॉर्म्युलेशन, डोसेज स्ट्रेंथ, रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन, cost information, etc. The hospital formulary should contain the thorough information about the drug product, which include drug name, that is brand name and generic name of drug, and with their formulation, formulation or composition of that particular drug should be included, with a dosage strength, route of administration, cost information, etc. Second point is index to drug product listing. For branded and generic drug index, proper reference to page number in each entry. Index तयार करताना branded drug असतील किंवा generic drug असतील तर त्यांच्याबद्दलचा रेफरन्स कुठे दिला आहे त्याचे पेज नंबर मेन्शन करणं गरजेचं आहे. अँड सेकंड टाइप ऑफ इंडेक्स इज अ थेरपेटिक ऑर फार्माकोलॉजिकल इंडेक्स. जर थेरपेटिक यूजनुसार किंवा कॅटेगरीनुसार ड्रगचं लिस्टिंग केलं गेलं असेल तर त्याच्यामध्ये तशा प्रकारचे इंडेक्स दिलेली असली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, ॲनाल्जेसिक ड्रग्ज आर गिवन सेपरेटली, देन अँटी इन्फ्लॅमेटरी ड्रग्ज आर लिस्टेड सेपरेटली, देन अँटी ट्युबरक्युलर ड्रग्ज लिस्टेड सेपरेटली. मीन्स ड्रग्ज आर अरेंज्ड अकॉर्डिंग टू देअर कॅटेगरी ऑर अकॉर्डिंग टू देअर थेरपेटिक यूज. देन थर्ड पॉइंट ऑफ अ कंटेंट ऑफ फॉर्म्युलरी इज अ नेम अँड टायटल्स ऑफ मेंबर्स ऑफ PTC. The formulary must contain the name and titles of the members of PTC. Pharmacy and Therapeutic Committee जे members आहेत आणि त्यांचे designations काय आहेत हे सुद्धा hospital formulary मध्ये mention केलेलं असलं पाहिजे. Then details of hospital policies and procedure regarding drug use and request for entry of new drug in a formulary. हॉस्पिटलमध्ये यूज केल्या जाणाऱ्या पॉलिसीज आणि प्रोसिजर्स ज्या आहेत, ड्रग कोणत्या पद्धतीने वापरायचा आहे, कोणत्या पद्धतीचे ड्रग सिलेक्ट करायचे आहेत, याच्याबद्दलच्या सगळ्या पॉलिसी आणि प्रोसिजर्ससुद्धा हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये मेन्शन केलेल्या असल्या पाहिजेत. देन लिस्ट ऑफ अप्रूव्ह प्रोडक्ट यूज इन टू द हॉस्पिटल. नाऊ द मेन पार्ट ऑफ हॉस्पिटल फॉर्म्युलरी इज द लिस्ट ऑफ अप्रूव्ह प्रोडक्ट यूज इन टू द हॉस्पिटल. Then prescription writing, important sections for young physicians. Hospital formulary not only contain the list of
drugs, but it also contains the various extra information for young physicians, like prescription writing, then various type of dosage calculations, various type of drug adverse reaction, drug dosage, etc. Then lastly, it contains the appendix, in which various information is provided, like normogram of body weight, height, BP. Posological table. Posological table is important while calculating the dose. Then list of items from CSS. Central Sterile Service कडून येणारे जे आयटम्स आहेत त्यांची लिस्ट सुद्धा हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये असली पाहिजे. Then list of poisons and their antidotes. In case of poisoning, the antidotes are also mentioned into the hospital formulary. List of emergency drugs, table of drug interaction, then adverse drug reaction report, pharmacokinetic dosing and monitoring information, and metric conversion scales and tables. एखादा डोस एखाद्या ड्रग्सचं जर डोस फाइंड आउट करायचं असेल तर किंवा फॉर्म्युलेशन करायचं असेल तर त्याच्या फॉर्म्युलाचं कन्वर्जन करण्यासाठी आपल्याला टेबल्स किंवा मेट्रिक कन्वर्जन्स लागतात. ते सुद्धा हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये अपेंडिक्समध्ये इन्क्लूड केलेले असतात. सो अशा प्रकारे आपल्याला एक हॉस्पिटल फॉर्म्युलरी डिझाईन करताना तेवढे सगळे कंटेंट्स त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. नेक्स्ट पॉइंट इज द नीड ऑफ हॉस्पिटल फॉर्म्युलरी. वाय हॉस्पिटल फॉर्म्युलरी इज नीडेड इन टू द हॉस्पिटल. फर्स्ट पॉइंट इज द इन्क्रीझिंग नंबर ऑफ न्यू ड्रग्स मॅन्युफॅक्चर्ड अँड मार्केटेड बाय ड्रग कंपनीज. द नंबर ऑफ न्यू ड्रग्ज आर कंटिन्युअसली अराइविंग इन टू द मार्केट. सो टू चूज द appropriate and a safe drug from that numerous available drug, the hospital formulary is required. Then increasing the influence of add-on drugs, which include both scientific and unscientific, ethical and unethical. काही वेळा ॲडव्हर्टाईजमेंट ह्या जास्त प्रमाणात केल्या जातात. जो ड्रग चांगला नसतो त्याचीही ॲडव्हर्टाईजमेंट केल्यामुळे काही वेळा पेशंट ओवर द काउंटर तो ड्रग घेऊ शकतात. त्यामुळे इथिकल काय आहे, अनइथिकल काय आहे, सायंटिफिक रिझन काय आहेत त्याच्या मागचे, हे जाणून घेण्यासाठी सुद्धा हॉस्पिटल फॉर्म्युलरी हॉस्पिटलमध्ये असणं गरजेचं आहे. देन इन्क्रीजिंग द कॉम्प्लेक्सिटी ऑफ अनटुवर्ड्स इफेक्ट ऑफ मॉडर्न पोटंट ड्रग. सम मॉडर्न ड्रग्ज आर व्हेरी पोटंट अँड दे प्रोड्युसेस द बॅड इफेक्ट्स ऑन अ हेल्थ ऑफ पेशंट. सो फॉर दॅट पर्पज हॉस्पिटल फॉर्म्युलरी प्लेज अन इम्पॉर्टंट रोल फॉर अ सिलेक्शन ऑफ सेफ ड्रग. देन न्यूअर सेल्स प्रमोशन स्ट्रॅटेजीज ऑफ फार्मास्युटिकल इंडस्ट्री. काही वेळा फार्मास्युटिकल इंडस्ट्रीज नवीन नवीन ड्रगसाठी सेल्स प्रमोशनच्या वेगवेगळ्या टेक्निक्स यूज करतं आणि पेशंटला अट्रॅक्ट करण्याचं किंवा फिजिशियन्सना अट्रॅक्ट करण्याचे चान्सेस बघत असतात. पण त्यावेळी आपल्याला इफेक्टिव आणि थेरपेटिकली यूजफुल असणारा ड्रग सिलेक्ट करण्यासाठी हॉस्पिटल फॉर्म्युलरची गरज पडते. द पब्लिक इंटरेस्ट इन गेटिंग पॉसिबल हेल्थ केअर ॲट अ लोएस्ट पॉसिबल कॉस्ट. सो हॉस्पिटल फॉर्म्युलरी असल्यामुळे काय केलं जातं, प्रॉपर ड्रग सिलेक्ट केला जातो आणि ज्याची कॉस्टसुद्धा कम्पेअर करून बघितली जाते. ज्या ड्रगचा इफेक्टिवनेस जास्त असेल आणि कॉस्ट कमी असेल असेच ड्रग सिलेक्ट केले जातात. त्यामुळे पेशंटला कमी पैशांमध्ये सुद्धा जास्त चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाऊ शकते. नेक्स्ट पॉइंट इज गायडिंग प्रिन्सिपल्स फॉर प्रिपरेशन ऑफ हॉस्पिटल फॉर्म्युलरी. To prepare the hospital formulary, there are some rules and regulations or some principles are provided by the pharmacy and therapeutic committee. First is the medical staff of the hospital shall appoint P&T committee and outline the scope, purpose and organization and function of that committee. हॉस्पिटल फॉर्म्युलरी तयार करण्याच्या आधी हॉस्पिटल स्टाफने मिळून फार्मसी अँड थेरपेटिक कमिटी तयार केली गेली पाहिजे आणि त्याचे सगळे स्कोप किंवा फंक्शन्स काय असणार आहेत, पर्पज काय आहे त्या कमिटीचा, हे सगळं व्यवस्थित पद्धतीने मांडलं पाहिजे. सेकंड पॉइंट इज द फॉर्म्युलरी सिस्टीम विल बी स्पॉन्सर्ड बाय मेडिकल स्टाफ बेस्ड अपॉन द रिकमेंडेशन्स ऑफ P&T कमिटी. P&T कमिटीच्या रिकमेंडेशननंतरच हॉस्पिटल स्टाफ ठरवू शकतो की हॉस्पिटल फॉर्म्युलरी तयार करायची आहे की नाही. द मेडिकल स्टाफ शॅल अडॉप्ट द रिटन पॉलिसीज अँड प्रोसिजर्स ऑफ द
फॉर्म्युलरी सिस्टीम. द मेडिकल स्टाफने कोणत्याही प्रकारे हॉस्पिटल फॉर्म्युलरी तयार करायच्या आधी ज्या काही पॉलिसीज आहेत त्या रिटर्नमध्ये अडॉप्ट करणं गरजेचं आहे. द ड्रग शूड बी इन्क्ल्युडेड इन द फॉर्म्युलरी बाय देअर नॉन प्रोप्रायटरी नेम्स अँड शूड बी प्रिस्क्राइब्ड बाय द सेम नेम. हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये कोणताही ड्रग एंटर करताना ब्रँड नेमने एंटर करायचा नाही आहे, त्याच्या जेनरिक नेमनेच तो एंटर करायचा आहे, नॉन प्रोप्रायटरी नेमने एंटर करायचा आहे. आणि फिजिशियननेही प्रिस्क्राइब करताना ड्रग कोणत्याही प्रकारचा ब्रँड नेम देऊन प्रिस्क्राइब करायचे नाही आहेत. फॉर एक्झाम्पल, जर पॅरासिटामॉल हा ड्रग प्रिस्क्राइब करायचा असेल तर तो पॅरासिटामॉल ह्या नावानेच प्रिस्क्राइब केला गेला पाहिजे. त्याचे वेगवेगळे ब्रँड नेम आज बाजारात आहेत, जसं की कॅल्पॉल आहे किंवा डोलो आहे, पण त्या नावाने प्रिस्क्राइब न करता फिजिशियनने पॅरासिटामॉल ह्या नावानेच, म्हणजे त्याच्या नॉन प्रोप्रायटरी नावानेच ते डिस्पेन्स प्रिस्क्राइब केलं पाहिजे आणि डिस्पेन्ससुद्धा तशाच पद्धतीने केलं गेलं पाहिजे. लिमिटिंग नंबर ऑफ ड्रग्ज आर अवेलेबल इन अ फार्मसी कॅन प्रोड्यूस सबस्टॅन्शियल पेशंट केअर अँड फायनान्शियल बेनिफिट्स. तर लिमिटेड नंबर ऑफ ड्रग्ज अवेलेबल असल्यामुळे पॅरासिटामॉल जर आपण बाहेर मेडिकल स्टोअरमध्ये बघायला गेलो तर त्याचे 10 ब्रँड आपल्याला मिळतात वेगवेगळ्या किमतीचे, पण हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये एकच पॅरासिटामॉल नावाने तो ड्रग असल्यामुळे त्याचे रेटही कमी असतात आणि प्रत्येक पेशंटला तोच ड्रग दिल्यामुळे त्याला फायनान्शियलीही बेनिफिट मिळतो, म्हणजे कोणत्याच पेशंटकडून एक्स्ट्रा चार्जेस घेतले जात नाहीत. सो दिस इज यूजफुल फॉर पेशंट केअर अँड फायनान्शियल बेनिफिट. इन दॅट टू पॉइंट्स आर इन्क्ल्युडेड, फर्स्ट इज अ जेनरिक इक्विव्हॅलंट अँड सेकंड इज अ थेरापेटिक इक्विव्हॅलंट. जेनरिक इक्विव्हॅलंट मीन्स द ड्रग कंटेनिंग आयडेंटिकल ॲक्टिव कंपोनंट्स. फॉर एक्झाम्पल, टू ब्रँड्स ऑफ टेट्रासायक्लिन. जेनरिक इक्विव्हॅलंट म्हणजे काय, तर त्या दोन ड्रग्सचं किंवा दोन डोसेज फॉर्ममध्ये असणारा जो ड्रग आहे तो सेम असणार आहे. जेनेरिक नाव किंवा आतमधला ड्रग आहे तो सेम असणार आहे, त्यावेळी त्या प्रोडक्टला, त्या दोन प्रोडक्ट्सना एकमेकांचे जेनरिक इक्विव्हॅलंट म्हटलं जातं. अँड थेरापेटिक इक्विव्हॅलंट, जर दोन डोसेज फॉर्म थेरापेटिकली सेम ॲक्शन दाखवत असतील तर त्या दोघांना एकमेकांचे थेरापेटिक इक्विव्हॅलंट म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल, ॲनाल्जेसिक ही ॲक्शन जर दोन ड्रग दाखवत असतील तर ते दोन्ही ड्रग एकमेकांचे थेरापेटिक इक्विव्हॅलंट झाले, पण त्याच्यामधला ड्रग मात्र डिफरंट असणार आहे. फॉर एक्झाम्पल, एकामध्ये जर मेफेनेमिक ॲसिड असेल आणि दुसऱ्यामध्ये पॅरासिटामॉल असेल, दोघेही काही प्रमाणात सेम ॲक्शन दाखवणार आहेत, पण त्यांच्यामध्ये असणारा ड्रग मात्र वेगळा असणार आहे. म्हणजे थेरापेटिक ॲक्शन सेम आहे पण ड्रग वेगळा असेल तर ते थेरापेटिक इक्विव्हॅलंट, आणि जर ड्रग सेम असेल तर थेरापेटिक ॲक्शनही सेमच असणार आहे आणि त्यावेळी त्यांना आपण जेनरिक इक्विव्हॅलंट म्हणणार आहोत. थेरापेटिक इक्विव्हॅलंट मीन्स ड्रग डिफरिंग इन अ कंपोजिशन बट हॅविंग व्हेरी सिमिलर फार्माकोलॉजिकल अँड थेरापेटिक इफेक्ट. जर दोन वेगवेगळ्या ड्रगचा थेरापेटिक इफेक्ट सेम असेल तर आपण त्याला थेरापेटिक इक्विव्हॅलंट म्हणणार आहोत. फॉर एक्झाम्पल, टू डिफरंट अँटासिड प्रोडक्ट्स. फॉर एक्झाम्पल, एका अँटासिडमध्ये जर मॅग्नेशियम सॉल्ट असेल आणि दुसऱ्या अँटासिडमध्ये ॲल्युमिनियम सॉल्ट्स असतील, दोघेही इफेक्ट काय दाखवणार आहेत, अँटासिडचाच, पण त्यांच्यामध्ये असणारे ड्रग मात्र वेगवेगळे असणार आहेत, पण थेरापेटिक इफेक्ट सेम दाखवल्यामुळे ते दोघे एकमेकांचे थेरापेटिक इक्विव्हॅलंट्स म्हटले जातात. नेक्स्ट पॉइंट इज द मॅनेजमेंट ऑफ हॉस्पिटल शॅल इन्फॉर्म ऑल मेडिकल अँड नर्सिंग स्टाफ अबाउट द एक्झिस्टन्स ऑफ फॉर्म्युलरी सिस्टीम. हॉस्पिटल फॉर्म्युलरी तयार झाल्यानंतर हॉस्पिटलच्या स्टाफने प्रत्येक स्टाफला बाकीच्या हॉस्पिटल फॉर्म्युलरीबद्दल इन्फॉर्मेशन दिली पाहिजे की पुढच्या वेळीपासून ड्रग यूज करताना हॉस्पिटल फॉर्म्युलरीचा आपल्याला उपयोग करायचा आहे. देन कॉपीज ऑफ फॉर्म्युलरी मस्ट बी रेडीली अवेलेबल ॲट ऑल टाइम्स. हॉस्पिटल फॉर्म्युलरी तयार झाल्यानंतर त्याच्या कॉपीज आहेत त्या अवेलेबल झाल्या पाहिजेत प्रत्येकाला, त्यामुळे त्या सगळ्या ठिकाणी उपलब्ध करून ठेवल्या पाहिजेत. प्रोव्हिजन शाल बी मेड फॉर द यूज ऑफ ड्रग्स नॉट इन्क्ल्युडेड इन अ फॉर्म्युलरी बाय द मेडिकल स्टाफ. तर एखाद्या इमर्जन्सी कंडिशनमध्ये एखादा ड्रग यूज करावा लागला आणि तो हॉस्पिटल फॉर्म्युलरीच्या लिस्टमध्ये नसेल तर त्यावेळी कोणत्या प्रकारे आपण तो ड्रग यूज करू शकतो ह्याच्याबद्दलची प्रोसिजर्स प्रोव्हाइड केली गेली पाहिजे.
and the pharmacist shall be responsible for the specification as to quality, quantity, and source and supply of drug used in a diagnosis and treatment of patient. Hospital formulary मध्ये enter केलेला कोणताही drug ची quality किंवा त्याची quantity आणि त्याचा source of supply जो आहे किंवा तो किती दिवसांनंतर येणार आहे ह्याबद्दलची सगळ्या गोष्टींसाठी फार्मासिस्ट रिस्पॉन्सिबल असणार आहे. सो व्हाईल प्रिपेरिंग द हॉस्पिटल फॉर्मॅलिटी दीज ऑल प्रिन्सिपल शुड बी टेकन इन टू द कन्सिडरेशन. नेक्स्ट पॉइंट इज गायडिंग प्रिन्सिपल्स फॉर ॲडमिशन अँड डिलिशन ऑफ ड्रग्स इन अ हॉस्पिटल फॉर्म्युलरी. एखादा नवीन ड्रग हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये ॲड करताना किंवा एखादा उपयोगात न येणारा ड्रग हॉस्पिटल फार्मसीमधून हॉस्पिटल फॉर्म्युलरीमधून डिलीट करताना सुद्धा काही गायडिंग प्रिन्सिपल्स आहेत आणि ते फॉलो करूनच ड्रग आपण ॲड करू शकतो किंवा फॉर्म्युलरीमधून रिमूव्ह करू शकतो. सो त्यासाठी काही प्रिन्सिपल्स दिलेले आहेत. फर्स्ट इज द मेडिकल स्टाफ बेस्ड अपॉन देअर एक्सपिरियन्स शूड कन्सिडर द ड्रग टू बी ऑफ ॲप्रोप्रिएट क्लिनिकल व्हॅल्यू. द ड्रग विच इज टू बी एंटर्ड इन टू द हॉस्पिटल फॉर्म्युलरी मस्ट हॅव द स्पेसिफिक क्लिनिकल व्हॅल्यू, स्पेसिफिक थेरपेटिक व्हॅल्यू. सो मेडिकल स्टाफ जे असणार आहेत त्यांनी त्यांचा एक्सपिरियन्स यूज करून क्लिनिकली प्रूव्ह झालेले ड्रगच हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये एंटर करण्यासाठी सिलेक्ट केले पाहिजेत. द ड्रग शूड बी मॅन्युफॅक्चर्ड बाय लायसन्स्ड मॅन्युफॅक्चरर अँड ही शूड नॉट हॅव बीन पनिश्ड फॉर एनी सिरियस ऑफेन्स अंडर एनी लॉ ऑफ ड्रग्स. ज्या मॅन्युफॅक्चररकडून आपण ड्रग्स घेणार आहोत तो मॅन्युफॅक्चरर लायसन्स असलं पाहिजे त्याच्याकडे ड्रग मॅन्युफॅक्चरिंगसाठीचं आणि त्याला कोणत्याही प्रकारच्या ऑफेन्ससाठी ड्रग अँड कॉस्मेटिक ॲक्टच्या अंडर जे ऑफेन्स अँड पेनल्टीज येतात त्याच्या अंडर त्याला कोणत्याही प्रकारची शिक्षा झालेली असता कामा नये. अशाच मॅन्युफॅक्चररकडून आपण कोणताही ड्रग ऑर्डर करू शकतो आणि तोच आपण हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये एंटर करू शकतो. थर्ड नंबर द ड्रग शूड बी इन्क्लुडेड इन ऑफिशियल बुक्स लाईक बीपी यूएसपी एटसेट्रा ऑर इन अ नॅशनल फॉर्म्युलरी. कोणताही ड्रग आपण हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये जेव्हा एंटर करणार आहोत तेव्हा आधी तो कोणत्या तरी ऑफिशियल बुकमध्ये इन्क्लुडेड असला पाहिजे. जसं की इंडियन फार्माकोपी असेल, ब्रिटिश फार्माकोपी असेल किंवा युनायटेड स्टेट फार्माकोपी असेल किंवा ॲटलिस्ट नॅशनल फॉर्म्युलरीमध्ये तरी तो ड्रग एंटर केलेला असला पाहिजे, तरच आपण तो ड्रग हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये ॲड करू शकतो. नो ड्रग प्रिपरेशन ऑफ सिक्रेट कंपोजिशन इज ॲडमिटेड इन टू द फॉर्म्युलरी. हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये ॲड केला जाणाऱ्या कोणत्याही ड्रगचं कंपोजिशन सिक्रेट असता कामा नये. त्याच्यामध्ये कोणते कोणते ड्रग आहेत आणि किती क्वांटिटीमध्ये आहेत हे सगळं स्पष्टपणे लिहिलेलं असलं पाहिजे, तरच तो ड्रग आपण हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये ॲड करू शकतो. देन नो ड्रग प्रिपरेशन कंटेनिंग मेनी ड्रग्स शाल बी ॲडमिटेड इफ सिमिलर थेरपेटिक इफेक्ट कॅन बी ऑप्टेन्ड बाय द यूज ऑफ सिंगल इन्ग्रेडियंट प्रिपरेशन. आता इथे दोन ड्रगमधून कोणता ड्रग हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये ॲड करायचा ह्याचं कंपॅरिझन करायचं झालं तर ज्या ड्रगमध्ये कमीत कमी कंपोनंट्स आहेत आणि तो सेम थेरपेटिक इफेक्ट दाखवत असेल तर ज्या ड्रगमध्ये जास्ती कंपोनंट आहेत पण तो सेम इफेक्ट दाखवतो आहे अशा ड्रगला ॲड न करता आपण कमी कंपोजिशन असलेल्या ड्रगला ॲड केल्या पाहिजे. फॉर एक्झाम्पल जर आपल्याला एखादा सिरप आपल्या हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये ॲड करायचं असेल, पहिल्या सिरपमध्ये तुमच्या 4 इन्ग्रेडियंट आहेत आणि ते इफेक्ट दाखवत आहे अँटीटसिव्ह आणि आत्ता अजून एक तुमच्याकडे प्रिपरेशन आहे ज्याच्यामध्ये 10 इन्ग्रेडियंट आहेत आणि ते सुद्धा इफेक्ट दाखवत आहे अँटीटसिव्ह, तर तुम्ही 10 इन्ग्रेडियंट असलेलं सिरप सिलेक्ट न करता जे सिरप 4 इन्ग्रेडियंटपासून बनलं आहे आणि सेम थेरपेटिक इफेक्ट दाखवत आहे अशा सिरपलाच हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये एंटर करायचं आहे. सो द प्रिपरेशन कंटेनिंग लेस अमाऊंट ऑफ ड्रग ऑर लेस कंपोनंट शूड बी ॲडेड इन टू द हॉस्पिटल फॉर्म्युलरी. नेक्स्ट पॉइंट इज डिफरन्स बिटवीन प्रायव्हेट फॉर्म्युलरी अँड नॅशनल फॉर्म्युलरी. प्रायव्हेट फॉर्म्युलरी म्हणजे हॉस्पिटल लेवलला जी फॉर्म्युलरी किंवा जे ड्रगची लिस्ट तयार केली जाते तिला प्रायव्हेट फॉर्म्युलरी म्हणतात.
आणि नॅशनल फॉर्म्युलरी म्हणजे एखाद्या देशात कोणते कोणते ड्रग्स यूज केले जातात, कोणते कोणते मेडिसिन्स यूज केले जातात, याची जी लिस्ट तयार केली जाते त्याला नॅशनल फॉर्म्युलरी म्हटलं जातं. त्या दोघांमध्ये डिफरन्स काय काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. प्रायव्हेट फॉर्म्युलरी इज प्रिपेअर्ड बाय हॉस्पिटल्स ओन क्लिनिकल स्टाफ, वेअर नॅशनल फॉर्म्युलरी इज प्रिपेअर्ड बाय नेशन्स आउटस्टँडिंग क्लिनिशियन्स, फार्माकोलॉजिस्ट अँड फार्मासिस्ट. प्रायव्हेट फॉर्म्युलरी ही छोट्या प्रमाणावर आपल्याला यूज करायची आहे, फक्त हॉस्पिटलपुरती मर्यादित आहे, त्यामुळे हॉस्पिटलचे स्टाफ जे आहेत, क्लिनिकल स्टाफ आहेत, ते प्रायव्हेट फॉर्म्युलरी तयार करतात. पण नॅशनल फॉर्म्युलरी ही पूर्ण देशामध्ये यूज केली जाते, त्यामुळे नेशन्स आउटस्टँडिंग क्लिनिशियन्स अँड फार्माकोलॉजिस्ट अँड फार्मासिस्ट आर प्रिपेअर्ड दिस नॅशनल फॉर्म्युलरी. देन प्रायव्हेट इन प्रायव्हेट फॉर्म्युलरी द इन्फॉर्मेशन इज गिवन इन ईच मोनोग्राफ इज सब्जेक्टेड टू लोकल नीड्स, व्हाईल इन अ नॅशनल फॉर्म्युलरी ईच मोनोग्राफ कंटेन फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज, फार्माकोलॉजिकल रिस्पॉन्सेस, यूजेस, टॉक्झिकोलॉजी, पोस्टोलॉजी एटसेट्रा. तर ज्यावेळी आपण प्रायव्हेट फॉर्म्युलरी बनवत असतो तेव्हा त्याच्यामध्ये दिलेल्या मोनोग्राफमध्ये जेवढी आपल्याला माहिती हॉस्पिटलमध्ये लागते तेवढीच दिलेली असते. पण नॅशनल फॉर्म्युलरी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक ड्रगच्या मोनोग्राफमध्ये त्याची पूर्ण माहिती दिलेली असते, जसं फिजिकल प्रॉपर्टीज असतील, केमिकल प्रॉपर्टीज असतील, त्याचे ॲडवर्स इफेक्ट, त्याचा यूज, त्याचा डोस किती असला पाहिजे, रूट ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन काय असलं पाहिजे, ह्या सगळ्याबद्दल कम्प्लीट इन्फॉर्मेशन ही नॅशनल फॉर्म्युलरीमध्ये दिलेली असते. पण हॉस्पिटल फॉर्म्युलरीमध्ये मात्र किंवा प्रायव्हेट फॉर्म्युलरीमध्ये थोड्या प्रमाणात इन्फॉर्मेशन दिलेली असते. देन प्रायव्हेट इन केस ऑफ प्रायव्हेट फॉर्म्युलरी इट इज पब्लिश्ड इन अ मोर कन्व्हिनियंट साईज अँड फॉर्मॅट, अँड नॅशनल फॉर्म्युलरी इज अ बिग इन साईज ॲज इट कंटेन्स टू मेनी ड्रग लिस्ट. प्रायव्हेट फॉर्म्युलरी जी आहे ती फक्त प्रायव्हेट नीडपुरती असते किंवा त्याच्यामध्ये खूप कमी ड्रग असतात, त्यामुळे त्याची साईज ही कन्व्हिनियंट असते. पण नॅशनल फॉर्म्युलरीमध्ये खूप जास्त ड्रग्स असल्यामुळे ती साईजमध्ये खूप जास्त मोठी असते. देन इन केस ऑफ प्रायव्हेट फॉर्म्युलरी ड्रग्ज मे बी ॲडेड ऑर डिलिटेड विथ अ हायर फ्रिक्वेन्सी, अँड इन केस ऑफ नॅशनल फॉर्म्युलरी ड्रग्ज मे बी ॲडेड ऑर डिलिटेड विथ अ लेस फ्रिक्वेन्सी. हॉस्पिटल फॉर्म्युलरी किंवा प्रायव्हेट फॉर्म्युलरीमध्ये कंटिन्युअसली ड्रग हे काही नवीन ड्रग ॲड होत असतात आणि काही जुने ड्रग रिमूव्ह केले जात असतात. जे ड्रग आपण हॉस्पिटलमध्ये यूज करणार आहोत त्याच्यानुसार त्यांचं लिस्ट कंटिन्यू बदलत असते. मात्र नॅशनल फॉर्म्युलरीमध्ये ड्रग्स कंटिन्युअसली ॲड आणि डिलीट केले जात नाहीत, त्यामुळे लेस फ्रिक्वेंटली ड्रग्ज आर ॲडेड अँड डिलिटेड इन टू द नॅशनल फॉर्म्युलरी. सो दिस इज द डिफरन्स बिटवीन प्रायव्हेट फॉर्म्युलरी अँड नॅशनल फॉर्म्युलरी. दीज आर द रिपीटेडली आस्क्ड क्वेश्चन्स विच कॅन बी आस्क्ड इन टू युअर एक्झाम. 2 marks क्वेश्चन अँड 3 marks क्वेश्चन्स आर गिवन हियर. सो विथ दिस वी विल फिनिश अवर चॅप्टर अँड नेक्स्ट चॅप्टर विल बी अपलोडेड into the next video.